पाचशर पाणी जाळणारी आणि नवसाला पावणारी डांबरेची ग्रामदेवता श्रीदेव गांगो अनभवानी मातेच्या जत्रा उत्सवाला सुरुवात सकाळपासूनच झाली आहे। सकाळपासून ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू होता। शिर्डीच्या साईबाबांनंतर महाराष्ट्रात पाण्यावर दिवा हा डांबरे गावच्या अनभवानी देवीच्या यात्रे दिवशी पेटवला जातो। प्रथम अनभवानी देवीच्या उगमस्थान ठिकाणी धार्मिक विधी पार पाडून मानकरी मंडळी मंदिरात जाऊन विधिवत देवीची पूजा करतात। सायंकाळी पाचशर पाणी कोवाळ्यात मानकरी ओततात। नंतर ते पाणी दीपस्तंभावर ठेवलं जातं। देवाची सवारी निघते। 5 फेऱ्यानंतर देवाची यात्रा संपन्नतेकडे जात असताना दशावतारी नाट्यप्रयोग देखील ठेवला जातो। दुसऱ्या दिवशी अनभवानी उगमस्थानाकडे देवीचे सर्व तरंग घेऊन 12-5चे मानकरी गाव आणि रयतेला घेऊन कानडेवाडी येथील ब्राह्मण देवस्थान इथं जात असतात। संपूर्ण गाव फेरी पूर्ण झाल्यानंतर देवाचे तरंग अनभवानी मातेच्या मंदिरात आणलं जातात। यानंतर यात्रेची सांगता होते। आमच्या जत्रेची सुरुवात म्हणजे कालपासून झाली। काल आम्ही आमचे देवाचे कौल घेऊन रात्री जे आमचे खांब वगैरे असतात त्यांना म्हणजे जे तरंग असतात त्यांना मी काल सजवलं आणि आज इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होईल। त्याचप्रमाणे इथलं हे करणारी आम्ही ते कोंडीवर आता आमची मानकरी गेलेली आहे, तिथं आम्ही पाणी वगैरे तिथलं आणणार आणि मग पुढली विधी चालू होईल, धार्मिक विधी चालू होईल। नंतर नियोजन जे सायंकाळीचं कसं असेल? सायंकाळचं नियोजन इथं जो प्रसाद आणला जाणार इथे तो प्रसाद आम्ही गावघराला देणार। त्यात मग इथं जे आमचे पै पाहुणे असतात त्यांना आम्ही इथं नैवेद्य देतो। त्याच्यानंतर मग आमचे जे गावात जी जितकी घरं आहेत त्यांना आम्ही तो नैवेद्य देतो घरटिपी। पोळ्यामध्ये पाण्याचं जे नियोजन असतं ते काय सांगतात? ते नियोजन म्हणजे कोळा असतो तो आम्ही इथे आणून त्याला आकार देतो, पोकरतो व हे करतो आणि त्याच्यामध्ये एक याची कापडाची वात करून ती आत ठेवतो, म्हणजे ती तेलात भिजवतो आणि ती उभी करून ठेवतो आणि त्याच्यानंतर तो कोवाळा वगैरे वात वगैरे केलेली असती ते देवासमोर तिथे मानून नंतर त्याच्यात ते तसंच मानकरी आमचे 4 मानकरी आहेत। 4 मानकरी 2 मानकरी वर चढतात, 2 मानकरी खाली असतात तो द्यायला आणि ते वरून ओततात आणि ते दोघे त्याच्यात 500 पाणी ओततात, कारण जी पासरी भरून आणलेली असते ते पाण्याने ते वरती ठेवतो आम्ही, म्हणजे भरली जाते आणि जेवढं राहील तेवढं ओतणार आणि बाकीचं खाली घेऊन येणार। नेहमीच उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे, आज देखील उत्साह आहे या एरियामध्ये, काय सांगतात? खरं तर जिल्ह्याच्या बाहेर आणि जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात। कोणत्याही प्रकारचा अभिनिवेश नसतो, प्रत्येकजण इथे माऊलीच्या चरणी नतमस्तक होत असतो आणि आम्ही सगळ्या जनतेला हेच आवाहन करत असतो की या देवीची एक जी महंती आहे की 500 पाणी जाळणारी आणि अनुभव देणारी अनुभवानी, अशा पद्धतीचं तिचं जे काय वर्णन आम्ही करतो, म्हणजे आमच्या पूर्वजांना जे काय आम्हाला सांगितलं त्याप्रमाणे परंपरेनुसार आम्ही करत असतो। तर आमची एकच इच्छा आहे की या माऊलीच्या चरणी सर्वांनी नतमस्तक व्हावे। धन्यवाद। आणि परंपरा चालू राहावी। वार्षिक आहे आपल्या गावचं, जे मुख्य वार्षिक आपलं, आणि अनभवानी देवीची ही यात्रा अख्ख्या पंचकृषिका दशकृषिका 25 गावामध्ये फेमस आहे। देवीचा महिमा हा सगळा आता आमचे बबलू सावंत म्हणाल्याप्रमाणे जे पूर्वजांनी जे सांगितलं, नवसाला पावणारी, अनुभव आला प्रत्येकाला, काही प्रचिती आली म्हणून अनभवानी असं नाव पडलं, असं पूर्वजांपासून आमच्या ऐकिवात आलेलं। त्याच्यामुळे अगदी सगळे चाकरमानी जास्तीत जास्त जमून अगदी मोठ्या प्रमाणात दणक्यात हा उत्सव आम्ही साजरा करतो। खूप गावचे लोक येतात, प्रत्येक घरातले येतात, चाकरमानी खूप येतात अगदी। निश्चितच हे होते डांबरे गावचे सर्व ग्रामस्थ यांनी सांगितलं आहे की नवसाला पावणारी ही आणि हाकेला धावणारी अनुभवानी, म्हणजे अनुभवातून आपल्याला ही पावणारी अशा पद्धतीने 500 पाणी जाळून हा जो कोहळ्यामध्ये तेवत असतो तो आज आपल्याला पाहायला मिळणार आहे। आणि एवढी वर्ष जी ही परंपरा चालू आहे ती देखील त्यांनी जपलेली आहे। त्यामुळे कुठेतरी निश्चितच आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या डांबरे गावचे नाव चर्चेत आहे, राज्यभरात हे नाव पोहोचणार आहे, कारण आज यांचा महत्त्वाचा दिवस म्हणजे हा डांबरे गावची जत्रा आहे आणि या अनुभवानी देवीची जत्रा ही सर्व
सर्व स्तरातून भाविक येऊन ही इथे नवस पेढत असतात किंवा नवस बोली करत असतात. अशा पद्धतीने इथे नियोजन आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.